चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत मंडळी करते आहे. तर आजचं लाईव्ह खूप खास असणार आहे. छान गप्पा होणार आहेत आपल्या. तर लवकरात लवकर जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा. कुठून बोलताय हेही सांगा. माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी पोळी. या चॅनलमध्ये कोकणातले छान छान कल्चरल व्हिडिओ तसेच टुरिस्ट प्लेस महाराष्ट्र राज्याबाहेरचे आहेत. तसेच छान छान शॉर्ट्स देखील आहेत माझ्या डेली लाईफबद्दल. तर नक्की जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा. तर खूप खूप धन्यवाद. सर्वांनी जॉईन व्हा लवकरात लवकर. आज काल एवढा पाऊस पडला आणि आज खूप छान ऊन आलंय. खूप बरं वाटतंय. काल एवढी थंडी भरलेली आणि लाईट तर अजिबात नव्हती, पण आज तर खूप मस्त वाटतंय. वातावरण मस्त झालंय बघा. ऊन आलंय. लवकरात लवकर जॉईन मंडळी कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा. स्वागत आहे मंडळी तुमचं. ला ले ला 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 ला. सुनीता ताई नमस्कार. दीज फर्स्ट लाईक डन. थँक्यू सुनीता ताई. थँक्यू सो मच. थँक्यू सो मच सुनीता ताई. खूप खूप धन्यवाद. काय करताय सुनीता ताई? प्लीज सर्वांनी जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा. सुनीता ताई म्हणतात ओ हल्दी कुंकू आय एम सो हॅप्पी. हळदी कुंकू आय एम सो हॅप्पी म्हणजे काय? सुनीता ताई हळदी कुंकू आय एम सो हॅप्पी म्हणजे काय हो? येत आहेत थोड्या वेळाने, 5 मिनिटांनी येत आहेत. चिव वसू 5 मिनिटांनी येणार आहेत. 5 मिनिटांनी येत आहेत. 5 मिनिटांनी येत आहेत. कमेंट गेलाय. ओके मी बघते. हां हां येते. फक्त तिचं एक पेज राहिलंय, सॉल्व करून येते. सुनीता ताई ओ हल्दी कुंकू आय एम सो हॅपी. हाय नीलम ताई नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. मंडळी डबल टॅप करा. नीलम ताई जेवलात का? परी खोलला दरवाजा. कोणाक विचारून? मंडळी डबल टॅप करा. आज वी वॉन्ट टू गो टू हळदी कुंकूला. ओके मला पण आलेला कॉल त्यांचा. आय विल ईट सॉल्ट अँड लाईव्ह. ओके आय विल ईट सॉल्ट अँड लाईव्ह. मीठ खाऊन येणार आहात का? आय विल ईट सॉल्ट अँड लाईव्ह. सॉल्ट कशाला खातायस ताई? सॉल्ट का खाताय? मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा. आज काल एवढा पाऊस पडला इकडे.
आऊट या. हे कसली इंग्लिश भाषा. सुनीता ताई, सुनीता ताई कसली इंग्लिश भाषा. आऊट या, बाहेर या म्हणायचं ते आऊट या. आली आली. आता झालेलं. सॉरी मंडळी, सर्वांच्या गलत कमेंट येत होत्या. आउट, बाहेर या बोलल्या तर आउट या अशा कमेंट होत्या. काय प्रॉब्लेम झालेला मलाच नाही कळला. काढला की. तर मला त्या ताई सांगायला आल्या की तुमच्या कमेंट गलत येत आहेत, वाचतायत गलत. आउट या, आय विल सॉल्ट अँड लाईव्ह असं काहीतरी आलेलं. म्हणजे मराठीमध्ये लिहिता त्याचं ट्रान्सलेशन इंग्लिशमध्ये करून येत होतं. एवढी मी हुशार नाही आहे की इंग्लिशमध्ये मी बोलेन एवढी. सॉरी सर्वांना. स्वागत आहे सर्वांचं. सुनीताताई, जेवण काय झालं? काय जेवण? नाही सुनीताताई, करायचं. काय करताय? संगीताताई नमस्कार, थँक्यू सो मच लाईक डन केल्याबद्दल, खूप खूप धन्यवाद. नीलमताई, आज वेन टू गो टू हल्दी कुंकूला. ते ट्रान्सलेट झालेलं इंग्लिशमध्ये वाटतं. प्लीज सर्वांनी जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. सचिन दादा नमस्कार, लाईक डन. थँक्यू सचिन दादा, थँक्यू सो मच. जेवलात का सचिन दादा? प्लीज जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. सचिन दादा म्हणतात हो ताई. ओ सचिन दादा, त्या दिवशी मी तुमच्या लाईव्हला आलेली आणि माझी मुलगी बेडवर झोपलेली आणि अचानक ती खाली उतरत होती, धापकन पडली. मग लाईव्ह मी बंदच केलं तुमचं आणि ती जोरात तिला लागलं आणि थंडीचे दिवस असल्यामुळे थोडंसं इथं टेंगूळ आलं, त्यामुळे मला तुमच्याशी बोलताच आलं नाही. ओके म्हणताय सचिन दादा. म्हणजे जॉईन व्हा आपल्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. सचिन दादा, तुम्ही तुमच्या लाईव्हला फेस का दाखवत नाही? तुमच्या फेसला सॉरी लाईव्हला फेस दाखवत जावा, जेणेकरून अजूनही तुमच्याकडे माणसं येतील व्यवस्थित बोलायला. कारण विदाऊट फेस लोक यायला बघत नाही. त्यामुळे तुम्ही सगळं काम करून बघायचं. हो दादा, बरोबर आहे. सत्यजित दादा म्हणतायत हाय प्रीतीताई. हाय सत्यजित दादा, स्वागत आहे. सचिन दादा म्हणतायत बरोबर. त्यामुळे तुम्ही लाईव्ह येताना फेस दाखवा, काही बिंदास बोला, तुमचे विचार असतील ते बोला.
असं नाही की काही तुमच्या मनात असेल तर ते सगळं बोला लाईव्हला. काय फायदा म्हणजे खूप फायदा आहे त्याचा. कारण तुम्ही एक कॉन्फिडंट बनतो. तुम्ही फेस नाही दाखवल्यामुळे लोकं जास्त यायला बघत नाही. म्हणजे एक्सप्रेस म्हणजे समोरचा माणूस जर बोलत असेल ना, तर जास्त म्हणजे त्याच्याशी इंटरॅक्ट करायला बघतात. त्यामुळे तुम्ही फेस दाखवा दादा. फेस दाखवून बोला तुम्ही. गजानन दादा म्हणतायत, "हाय प्रीतीताई." हाय गजानन दादा, कसे आहात तुम्ही? सत्यजित दादा म्हणतायत, "झालं का जेवण ताई?" नाही ताई, सॉरी, नाही दादा हो. टाईम आहे कारण उशिरा आम्ही जेवतो 3 वाजता. मग एवढ्या लवकर बनवून काय फायदा ते अ, थंड थंड जेवण परत गरम करा रे. त्यामुळे आज काय दादा गावरान कोंबडा आहे की नाही सत्यजित दादा? अ, शुभ दुपार म्हणताय सत्यजित दादा. सत्यजित दादा शुभ दुपार. हात बघा कसे झालेत थंडीमुळे. इकडचे थंडीमुळे हात पण फुटले, एवढी थंडी. म्हणजे कालच्या एका पावसाने आमची अशी हालत झाली. सचिन दादा म्हणते जय जिजाऊ, जय शिवराय, जय धर्मवीर छत्रपती शंभूराजे, जय महाराष्ट्र. सचिन दादा जय जिजाऊ, जय शिवराय, जय धर्मवीर छत्रपती शंभूराजे, जय महाराष्ट्र. गजानन दादा म्हणते लाईक डन ताई 6 नंबरला. थँक्यू गजानन दादा. त्रिमुख देवरे ताई नमस्कार. नमस्कार दादा, स्वागत आहे दादा. कुठून बोलताय तुम्ही? प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, आणि माझं चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी. मी कोकणातले छान छान कल्चरल व्हिडिओ टाकते माझ्या यूट्यूबला. तसेच माझं म्हणजे मी आता सध्या जम्मूला राहते, तर जम्मूमधलेही टुरिस्ट प्लेस देखील आहेत. तसेच मला ह्याला फेसबुकला सुद्धा फॉलो करा. फेसबुकला पण आहे प्रीतिया प्रसाद कुंभार म्हणून नाव आहे. नक्की जॉईन व्हा. प्रीतिया कुंभार टाका, वरती जे येते ना प्रीतिया कुंभार, तसंच प्रीतिया कुंभार म्हणून टाका. यशवंत दादा म्हणताय जय डिअर, हाय डिअर, जय भीम. नमस्कार दादा, कालही तुम्ही आलेलात वाटतं माझ्या लाईव्हला. स्वागत आहे दादा तुमचं. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. सचिन दादा म्हणताय जय जिजाऊ. सचिन दादा स्वागत आहे, स्वागत आहे. सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. त्रिमुख त्रिमुख देवरे दादा म्हणते ताई, वसमत जिल्हा हिंगोली नांदेड. ओके दादा, नांदेडवरून बोलताय का? खूप खूप स्वागत आहे दादा. पहिल्यांदाच आलात ना या तुम्ही? यशवंत दादा म्हणते सो स्वीट यार. फक्त चांगल्या कमेंट करा, मला काही प्रॉब्लेम नाही तुम्ही आल्याबद्दल माझ्या लाईव्हला यशवंत दादा. पण चांगले कमेंट करा. रात्रीच्या मी कमेंट तुमच्या वाचल्या नाही, मला त्या पटल्या तुमच्या कमेंट. पण चांगल्या कमेंट केलात तरच मी माझ्या लाईव्हला तुम्हाला इथं ठेवणार, नाही तर मी तुम्हाला ब्लॉक करून टाकणार बघा, किंवा तुमचे स्क्रीनशॉट मारून मी माझ्या डायरीमध्ये लिहून ठेवणार आहे. त्रिमुख देवरा म्हणतात हो ताई. ओके दादा, जेवलात का मग? आणखी काय चाललंय तिकडे नांदेडला? थंडी वगैरे आहे की नाही? इकडे तर जम्मूला खूप थंडी आहे. कालच पाऊस पडून गेला आणि आज छान ऊन पडलंय. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. कसं आहे मंडळी, म्हणजे तुमच्यासारख्या एका माणसांमुळे ना एखादी स्त्री ना पाठीत म्हणजे जी एक पाऊल पुढे टाकू इच्छिते ना, ती एक पाऊल ना पाठी टाकते तुमच्यासारख्या माणसांमुळे. जर तुम्ही चांगला सपोर्ट नाही करू शकत ना, तर प्लीज ज्या चांगले कमेंट पण म्हणजे जर चांगला सपोर्ट नाही करू शकत तर वाईट कमेंट तरी करू नका. का करताय असे वाईट कमेंट? दादा त्रिमुख दादा म्हणताय थंडी सध्या नाही ताई, कमी झाली. ओके, कमी झाली का? इकडे खूप पडते. आपल्या म्हणजे आपण कशी महाराष्ट्रातली माणसं, जास्त थंडी पण सवय नाही आणि जास्त गरमीची पण सवय नाही ना, त्यामुळे यशवंत दादा तुमच्यासारखे भरपूर माणसं असतात जी लाईव्हला येतात आणि फक्त वाईट कमेंट करण्यासाठीच माणसांना त्रास देण्यासाठीच असतात. आणि जर एखाद्या स्त्री किंवा एखादी लेडीज जर लाईव्ह घेत असेल तर तिला डिमोटिवेट करायचं, तिला फालतू बोलायचं आणि मग निघून जायचं. का असं करताय यार? ती काय तुमच्या पैशाने रिचार्ज करत नाही, तुमच्या पैशाने मोबाईल घेतला नाही आहे, किंवा तुम्ही तिला सपोर्ट करत नाही आहेत ना, मग तुम्ही का अशा स्त्रियांना म्हणजे डिमोटिवेट करताय? तुमच्यामुळे त्या आज यूट्यूबला सुद्धा म्हणजे यायला घाबरतात, हाईड
फेस लपवून लाईव्ह घेतात, दाखवत नाही फेस, तुमच्यासारख्या माणसांमुळेच ना. त्यामुळे या माझ्या लाईव्हला जर यायचं असेल तर चांगल्याच कमेंट करून यायचं, नाही तर कोणी येऊ नका, चांगल्या माणसांनीच यायचं. समर्थ दादा म्हणतात हाय, नमस्कार समर्थ दादा, कसा आहेस तू? संदीप दादा म्हणते आजचं काय बेत असा? आज सोयाबीनची भाजी असता आणि भात किंवा आणि चपाती. समर्थ म्हणते क्या हो गया समर्थ भाई? कुछ नहीं, मतलब मी सांगते यार की जर चांगल्या कमेंट करायच्या असतील तरच माझ्या लाईव्हला या, नाही तर कोणी येऊ नका. जे चांगले कमेंट करणार आहेत ते ऑटोमॅटिक येणार, पण जे बॅड कमेंट करतात त्यांनी माझ्या लाईव्हला यायचं नाही, आणि आलात तर मग काही खरं नाही तुमचं. त्रिमुख दादा म्हणते ताई जम्मूला काय करता, कधी गेलात? त्रिमुख दादा झाली 1.5 वर्ष झालं आता आम्ही जम्मूला आहोत, मिस्टर आर्मीमध्ये असल्यामुळे. तर इकडचे छान छान टुरिस्ट प्लेस पण पाहते मी, आणि माझ्या लाईव्हला सॉरी चॅनलवर आहेत, तुम्हीही पहा आणि सांगा तुम्हाला कसे वाटले ते. म्हणजे इन फ्युचर तुम्ही जर इकडे आलात तर तुम्हालाही इकडचे म्हणजे म्हणजे टुरिस्ट प्लेस पाहण्यासाठी मदत होईल. कारण बाकीचे तर हिंदीमध्येच असतात, इकडचं जास्त करून मराठीमध्ये सांगणारं माझं चॅनल आहे, त्यामुळे तुम्ही मला नक्की जॉईन व्हा. कल्पना ताई म्हणतात काय झालं ताई? कल्पना ताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं. काही नाही ताई, मी हे सांगते की एखादी स्त्री जर म्हणजे पुढे एक पाऊल टाकते तर असे जे काही लोक असतात जे बॅड कमेंट करायला येतात, फालतू बोलायला येतात आणि नंतर पटकन निघून जातात, अशांमुळे माणसांना म्हणजे एखाद्या स्त्रीला ना जर घरातून काही सपोर्ट म्हणजे असं जॉबसाठी काही सपोर्ट नसेल तर ती या क्षेत्रातूनही आपण पुढे जाऊ शकते, पण अशा माणसांमुळे ती पुढे जात नाहीये. त्रिमुख दादा म्हणताय ताई अगदी बरोबर आहे तुमचं. हो ना दादा, त्यामुळे वाटते की यार तुम्ही चांगल्या कमेंट करा, नको ना मग येऊ नका दुसऱ्याच्या लाईव्हला, कशाला येताय, काय फायदा आणि तुमच्यामुळे कोण आम्हाला पैसे मिळणार आहेत का? तुम्ही बॅड कमेंट केलात म्हणून आणि चांगली कमेंट केला, चांगल्या कमेंट केला तर उलट आम्ही आयुष्यभर तुमची आठवण काढू की एक दादा होते बाबा, त्यांनी आम्हाला. आता हे बघा, हे संदीप दादा आहेत, समर्थ आहे, कल्पनाताई आहेत, ह्या माझ्या नेहमी लक्षात आहेत. आता हे त्रिमुख दादा आज आलेत माझ्या लाईव्हला, पहिल्यांदाच आलेत, पण तेही चांगली कमेंट करतायत बघा. मग अशी जी माणसं असतात ना, त्या माणसांनी माझ्या लाईव्हला या, मी नेहमी वेलकम करेन. पण असल्या फालतू माणसांनी तुम्ही नाही आलात तरी चालेल, मला कमी व्ह्यूज भेटले तरी चालतील, मला कमी लाईक्स भेटले तरी चालतील, माझं चॅनल नाही मॉनिटाईज झालं हेही मला चालेल, पण चांगल्याच माणसांनी यायचं माझ्या लाईव्हला, फालतू माणसांनी नाही यायचं. आज मी हे व्यवस्थित तोंडावर सांगते, इतके दिवस मी नाही सांगितलं, पण आत्ता मी सांगते की अशा माणसांनी येऊच नका माझ्या लाईव्हला, कमेंट करूच नका. आणि मी जर कमेंट केलात फालतू जर केला तर मी त्या माणसांना सोडणार नाही. संदीप दादा म्हणते सोबत तुम्हाला आवडत असेल तर पापड भाजा. हो, मला वाटतं संदीप दादा तुमचा पापड खूप फेवरेट आहे, मलाही खूप आवडतो पापड. समर्थ दादा म्हणतात कोण होतं? होते एक दादा. कल्पना ताई म्हणते बरोबर आहे ताई तुझं, पण तू नको लक्ष देऊ. नाही ग, म्हणजे प्रत्येक वेळी आपण ना सोडून पण चालत नाही. काय वाटतं माहिती आहे की आपण त्यांच्या कमेंट इग्नोर केल्या किंवा कधी काय केलं तर त्यांना वाटते की यार ही तर घाबरते, बोलायलाच घाबरते, कमेंट आमची वाचायलाच घाबरते. त्यामुळे यांना दाखवून देण्याची गरज आहे, कारण प्रत्येक वेळी गप्प बसणं हा उपाय नसतो, प्रत्येक सोल्युशनवर लक्ष न देणं हेही उपाय नसतो. एक प्रत्येकाला शब्द, आता मी तिथं फिजिकली तिथं त्यांच्यासोबत उपस्थित नाही आहे, पण इथं आहे ना, इथून मी शब्दांचे वार नक्कीच करणार. त्रिमुखदादा म्हणते त्यांचं तेच काम असतं, त्यांचा विचार करायचा नसतो ताई. हो दादा, ते तर आहेच, विचार नाही करायचा, पण अशांना जर शब्दांची तलवार नाही चालवली मी तर ते मला गिळून खातील अशी लोक. संदीप दादा हे तुमच्या वाटेतील काटे आहेत, त्यावर पाय देऊन पुढे जा. हो दादा, आहेतच हे काटे, कारण हे काटेच असल्यावरच आपण पुढे जाऊ शकतो, आपल्याला ते लाईव्ह जे काय असतं ते समजतं. पण मी खूप सगळ्यांचं ऐकलंय, झेललंय, आणि मला नाही त्याचा फरक पडत, पण कधी कधी असे डोस द्यावेच लागणार आहेत मला अशा लोकांसाठी. नंदकुमार पाटील म्हणतायत हाय, नमस्कार नंदकुमार दादा, नमस्कार, कुठून बोलताय तुम्ही? समर्थ म्हणते अगं मी तर आता उठलो दीदी, आणि मला नाशिकला झाले, ट्रेनने सापडून राहिली. कोण सापडू राहिली? नंदकुमार पाटील म्हणतात गुड आफ्टरनून जी, गुड आफ्टरनून नंदकुमार भाई.
आप हिंदी हो या मराठी हो? आदेश सालुंके. तुमचं गाव कोणतं? दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. पण माझं लाईव्ह जे आहे ते आता जम्मूवरून चालू आहे, जम्मू काश्मीरवरून. समर्थ म्हणतोय आज चला आता उठलोय, फटाफट दात घासले, रेल्वे स्टेशन मध्ये जातो आणि नाशिकला जायला ट्रेन पाहतो. ओके ओके. समर्थ, तुझ्या दीदीचा बड्डे आहे ना? जया ताई म्हणतात काय करताय ताई? नमस्कार जया ताई, स्वागत आहे. काही नाही, लाईव्ह घेतलंय, चालू आहे आता. तुम्ही काय करताय, जेवलात का? आदेश दादा तुम्ही कुठून आहात? जयाताई म्हणते तब्येत कशी आहे? मस्त आहे जयाताई. इकडे तर कधी पाऊस पडतोय, कधी एवढी थंडी लागते, आणि आज म्हणजे 2 दिवसांनी ऊन पडले. खरंच खूप बरं वाटतंय. समर्थ म्हणतोय उद्या 26 तारीखला बड्डे आहे. ओके समर्थ, आमच्याकडूनही कोकणच्या ताईकडनं पण तुझ्या बहिणीला हॅपी बड्डे म्हणून सांग. जयाताई म्हणते हो झालं जेवण. काय होतं जयाताई आज स्पेशल? प्लीज सर्वांनी डबल टॅप करा चॅनलला आणि जॉईन व्हा. कमेंट करा, कुठून बोलताय हेही सांगा. समर्थ म्हणतोय दीदीला नवीन मोबाईल घ्यायला लागेल. ओके, घे घे घे. जयाताई म्हणताय चपाती भाजी. वा वा वा. आदेश दादा म्हणताय मी पाली, रायगड, अष्टविनायक. वा, रायगडचे का तुम्ही? पाली जिल्ह्यातले. खूप छान दादा, अष्टविनायकावरून बोलताय. खरंच तुम्ही खूप लकी आहात की एवढ्या जवळ राहताय गणपती बाप्पाच्या. खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. खरंच म्हणजे अशी अशी जी माणसं असतात ना, खरंच मला बरं वाटतं की अशी माणसं माझ्या लाईव्हला येतात. म्हणजे काहीतरी यांच्याकडनं शिकण्यासारखं असतं. नाहीतर आहेत फालतू फालतू लोक. जयताई म्हणते चल बाय बाय. चला बाय बाय. बाय बाय जयताई, काळजी घ्या. मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला, जॉईन व्हा. समर्थमध्ये दीदी माझे दाजी एक नंबरचे अँटिक आहेत. बिचारीला कामबी करून देत नाही. कामबी म्हणजे काय? आणि बाहेर बी जाऊ देत नाही. आता एकटी घरात काय करेल तू सांग. मग अँटिक भाऊजींना का शोधून आणलं रे बाबा तू अँटिक भाऊजींना? प्लीज जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. ला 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 ला. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय. गंगाधरा शिव गंगाधरा, हर हर बोले नमः शिवाय. एक काम करतो, तिला सांगतो यूट्यूब चॅनल बनव. कैसा है मेरा आयडिया? हा खूप छान आहे, खूप छान आहे. तिला कशामध्ये इंटरेस्ट आहे त्याला तिला विचार आणि त्याबद्दल बनवायला सांग मस्त. विनायक दादा म्हणतायत हाय. हाय विनायक दादा, कुठून आहात तुम्ही? विनायक दादा स्वागत आहे. गंगाधरा शिव गंगाधरा, हर हर बोले नमः शिवाय. गंगाधरा शिव गंगाधरा, हर हर बोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय. प्लीज मंडळी कमेंट करा कोकणची माणसं साधी बोली चॅनलला. गेला हरी कुण्या गावा, मला नाही कचा ठावा, करीतो गोकुळात धावा, गे उडतो डोळा डावा, गे उडतो डावा डोळा पायी डावा. मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोली चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. स्वप्नांचा झुला ताना झोपला, जा जा रे. माझं हे खूप आवडतं गाणं आहे, म्हणजे खूप भयंकर मला आवडतं. स्वप्नांचा झुला. विनोद दादा म्हणतायत पाऊस बंद झाला का बंद. हो दादा, आज मस्त ऊन पडतंय, मस्त ऊन पडलंय आज. काल पूर्ण दिवसभर रात्री पण गडगडत होतं खूप. तुकाराम दादा म्हणतायत जादू तेरी नजरी हे गाणं म्हणा. जादू ते मला लॅरेच येत नाहीये त्याचे, पण थोडंसंच म्हणते. जादू तेरी नजर, खुशबू तेरा असर, तू हाँ कर या ना कर, तू हाँ कर या ना कर, तू है मेरी सनम, तू है मेरी सनम. असंच आहे ना हे गाणं. विनोद दादा म्हणतात बरोबर. विनोद दादा तिकडे आहे का पाऊस. कार टिप्स. हॅलो प्रीतिया. हॅलो का कुठून बोलताय. स्वागत है आपका, स्वागत आहे तुमचं. कार टिप्स. विनोद दादा तिकडे आपल्यासारखा पाऊस असतो का वेगळा असतो पाऊस. नाही तर आपल्यासारखाच असतो. पण ना त्या दिवशीच म्हणजे रात्री जेव्हा पाऊस पडला ना तेव्हा मस्त गारे पडलेले, एकदम छोटे छोटे होते. आणि इथंच मी आता जिथं बसली आहे तिथं मी येऊन बघितलं तर मस्त कितीतरी असा बर्फ पडलेला, म्हणजे बर्फाचा पाऊस असतो इकडे. म्हणजे तो म्हणजे तुम्ही जरी हाताला जरी लावलं ना तर एवढी थंडी वाजते ना, एवढा पाऊस असतो. तुकाराम दादा म्हणते माझे 2 मुले माझ्या साईडला बसले आहेत, तुमची लाईव्ह पाहत. बापरे. हो का दादा. तुम्ही ताई आहात की दादा आहात, कोण बोलतय. हाय बेटा. कार टिप्स म्हणतायत समर्थ म्हणतात नायक नाही. नायक नाही म्हणजे काय. कार टिप्स मुंबई ठाणे. जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र दादा. थँक्यू सो मच तुम्ही आल्याबद्दल. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. माझ्या लाईव्ह चॅनलवर कोकणातले छान कल्चरल व्हिडिओ. तसेच मी आता सध्या जम्मूला आहे, मिस्टर आर्मीमध्ये असल्यामुळे मी जम्मूला फिरते. तर इकडचे पण टुरिस्ट प्लेस देखील आहेत, तर नक्की जॉईन व्हा. ओके दादा. मॉन्टी दादा. ओके, लक्षात ठेवीन. रोज आलात तर लक्षात राहतात माझ्या म्हणजे सगळी माणसं. कधीतरी असं येऊन गेलं की मला नाही कळत पटकन. थँक्यू तुम्ही आल्याबद्दल. काय करताय तुम्ही. कार टिप्स का टाकलाय, म्हणजे कारच्या टिप्स देतात का तुम्ही. मानसी व्लॉग. हॅलो 8 लाईक डन. थँक्यू मानसी. काय करतेस तू. देखो समर्थ म्हणते पू ट्रेन आली आहे पू. चला ज्यांना नाशिकला जायचंय त्यांनी बसा. नवीन राठोड म्हणतायत कसं काय भगिनी तुम्ही. दादा मी खूप छान आहे. खूप दिवसांनी आलात, एकदाच आलेला, त्यानंतर आज तुम्ही हजर झाला आहात. तुमचं काय कर्ज होतं ते फिटलं का 5,000चं. कार टिप्स म्हणतात माझा न्यू चॅनल आहे. ओके, कार टिप्स म्हणून म्हणजे कारच्या टिप्स देता का. खूप छान मस्त आहे मग चॅनल तुमचं. किती महिने झाले ओपन केल्यावर सबस्क्रायबर वगैरे वाढलेत का तुमचे. शिवाजी पाटील म्हणतायत हाय. नमस्कार शिवाजी दादा, स्वागत आहे. मला पण सपोर्ट करा.
हो का टिप्स नक्की करेन. माझ्या चॅनलला जाऊन एक कमेंट करा, मग मी तुम्हाला नक्की करेन. आणि मलाही तुम्ही जॉईन व्हा. समर्थ म्हणतोय आणि नाशिकला मी फक्त 1 घंटेसाठी जात आहे. ओके, 1 घंटेसाठी. नवीन राठौड़ बनता है, दीदी आपने पहचान लिया मुझे। हाँ नवीन भाई, मैं किसी को नहीं भूलती, जो अच्छे से बात करते हैं, अच्छे से कमेंट करते हैं, रिस्पेक्ट करते हैं, उनको मैं हमेशा याद रखती हूँ, नहीं भूलती मेरे लाइव पर। फिर एक बार आए या 2 बार आए, लेकिन मैं उनको नहीं भूलती। कार टिप्स म्हणतायत हो. अमोल अमोल दादा म्हणतायत ताई कुठे चाललो हो. अमोल दादा कुठेच नाही चालली मी. इथंच आहे. कसे आहात दादा तुम्ही? आज मी टोपी नाही घातली हा. अनिल दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या लाईव्हच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि माझं फेसबुक चॅनल आहे प्रीतिया कुंभार म्हणून, तिथंही मला फॉलो करा. मंडळी जॉईन व्हा, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला जॉईन व्हा, कमेंट करा. नवीन भाई बोल रहा है, दीदी मेरी जॉब लगने के बाद मेरे लिए अच्छी लड़की देखोगे ना आप? मुझे इसी साल ही सेटल होने में, कोटा राजस्थान से हूँ. ओके, इसी साल सेटल होना है. सही है भाई, जरूर देखेंगे, जरूर देखेंगे. मम्मी पापा को बोल दो अभी देखने के लिए, वो हो जाएगा तब तक. मम्मी पापा अच्छे से देखेंगे. जो मम्मी पापा देखते हैं ना, वो सही लड़की होती है यार. त्रिमुख देव म्हणतायत तिकडचे ताई, तिकडचे वातावरण सूट व्हायला बराच वेळ लागला असणार तुम्हाला. नाही दादा, मला अशी सवय आहे, कारण मला ना मेन म्हणजे काय होतंय सांगू, मला इकडे असे सर्दी वगैरे काही होत नाही. जशी मी गावी गेली की मला जी सर्दी होणार भयंकर, म्हणजे इथलं वातावरण सूट होते, फक्त थोडीशी थंडी लागते, पण त्याचा काही इफेक्ट होत नाही. म्हणजे असं काही त्रास होत नाही, म्हणजे सर्दी किंवा काय ताप वगैरे थंडीमुळे असं काही होत नाही. पण जेव्हा मी गावी जाते ना कोकणात, तेव्हा मग मला असं जास्त सर्दी होते, खूप त्रास होतो थोडाफार. कशामुळे होतो मला माहिती नाही, कारण मी जास्त करून मिस्टरांसोबतच राहिली आहे ना, त्यामुळे असेल. अमोल दादा म्हणताय ताई मस्त आहे, आम्ही आणि टोपीचा विषय विसरलो नाही, म्हणजे आम्हाला विसरले नाही, असंच प्रेम असो ताई तुमचं. हो अमोल दादा, मी खरंच सांगते, मी कोणालाच नाही, माझ्या लाईव्हला जर चांगल्या कमेंट असतील ना आणि तो माणूस जर मला खरंच लक्षात राहिला तर मला असतं. आता हा नवीन दादा आहे, नवीन भाई, इसको भी मैंने नहीं भूला, अभी आपको भी मैंने नहीं भूला. मग का विसरायचं चांगल्या माणसांना. मी खरंच सांगते, मी जेव्हा लाईव्ह घ्यायला सुरुवात केली ना, मी वाईट वाईट गोष्टी लक्षातच नाही ठेवायला, म्हणजे काय माहिती माझा मेंदू असा ना वाईट गोष्टी लक्षात ठेवत नाहीये. पण जर चांगले माणसं असतील त्यांना बरोबर माझ्या इथं फिट बसवतो, काय माहिती. म्हणजे हे लाईव्ह घेण्याचं मला मला एक चांगलं बेनिफिट भेटलाय, की म्हणजे चॅनल मॉनिटाईज हो किंवा नको हो ते पुढची गोष्ट आहे. पण चांगली माणसं माझ्या डोक्यात राहिली आहेत, की या दादांमुळे आम्ही किती हसलेलो. तुम्ही खूप हसलेला त्या दिवशी. पटापट कमेंट करा मंडळी सर्वांनी. नवीन वैभव गोरडे दादा म्हणते कोकणची पोरगी साधी बोळी हे गाणं ऐकलं का तायडे? कोकणची पोरगी साधी बोळी नाही हो, ते ह्याचं ना, कोण नाव काय त्याचं, कोकणची माणसं साधी बोळी की पोरगी साधी बोळी असं आहे. हा मी ऐकलंय, पण आता ते आठवत नाहीये लॅरिस मला. वैभव दादा ऐकलंय पण आठवत नाहीये मला.
कुठे गेला तो वैभव? हा वैभव, तू मला आज तायडे कसं काय बोललंस? तुझी लायकी आहे का मला तायडे बोलायची? याच्या आधीच्या काय कमेंट केल्यास तर पहिल्या वाच, आणि यायचं नाही माझ्या लाईव्हला. हड, फालतू कमेंट करून आता तायडे बोलतोय. हड, आउट. नवीन दादा म्हणतोय, नवीन भाई बोल रहा है, बहिणी मला फक्त महाराष्ट्रातच लग्न करायचं आहे. तिथल्या मुली हुशार आणि चांगल्या आहेत. वा, ओके ओके. महाराष्ट्रातली, महाराष्ट्रातली पाहिजे का? त्रिमुख दादा, हा वरचा आहे ना वैभव गोरडे, एवढा फालतू माणूस आहे. आला माझ्या लाईव्हला याच्या आधी आणि फालतू फालतू कमेंट केल्यात त्याने, आणि आता तायडे म्हणून मेसेज कमेंट केली आहे. तुला काय वाटलं मला तुझी हिस्ट्री नाही आहे? माझ्याकडे सगळ्या हिस्ट्री आहे, समजलं ना? परत मेसेज इथं लाईव्हला माझ्या तर यायचं नाही. लक्षात ठेव, कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला दिसायचं नाही तू. हाड, चल पटकन फुट. यस यस नवीन भाई, महाराष्ट्र की लड़कियां बहुत अच्छी होती है, स्मार्ट होती है. त्रिमुख दादा म्हणते, ताई तुम्ही म्हणता कोकणची माणसं जॉईन व्हा, मी तर मराठवाड्यातील आहे, मग कसं? नाही, मी कसं म्हटलं कोकणची माणसं जॉईन व्हा? कोकणातली माणसं जॉईन व्हा असं नाही म्हटलं. जेव्हा कोकणातली पण होतात ना, तेव्हा बरं वाटतं की आपली कोकणातली माणसं पण आपल्याला सपोर्ट करतात, असं म्हणायचं आहे मला. समर्थ म्हणते, दीदी तुला आयडी बोलू शकेल, आयडी बोलू शकेल. येस, तू मला बोलू शकतो. परत माझ्या वैभव गोरडे म्हणते मी, प्लीज तुझा सगळा स्क्रीनशॉट आहे माझ्याजवळ. परत माझ्या लाईव्हला यायचं नाही आणि कमेंट तर करायची नाही, पळ इथून. सागर दादा म्हणतायत, हाय सागर दादा, नमस्कार. ये पावभाजी खायला. पावभाजी बनवली का सागर दादा? वा वा वा, खूप छान. संकेत पाटील म्हणतायत, जय महाराष्ट्र ताई. जय महाराष्ट्र संकेत दादा, स्वागत आहे तुमचं. कुठून आहात संकेत दादा? ते तर खरंच आहे. ते तर खरंच आहे. चंद्रकांत पवार म्हणतायत, हाय जय खांदे चाळीसगावकर. वाव, चाळीसगावकर. चंद्रकांत दादा, खूप स्वागत आहे तुमचं. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. आणि चाळीसगाव हे आहे ना, मला असं मी ऐकलंय की चाळीसगाव हे एक गावाचं नाव आहे. खूप खूप छान दादा लाईव्हला आल्याबद्दल. नवीन भाई बोलतोय, वैभव भाऊ तुम्ही काय म्हणताय? तुम्ही बहिणी विनाकारण रागवले, आता दीदींना काही वाईट बोलू नका. हे आधी बोललेले आणि आता मला तायडे म्हणून हाक मारत होता तू, म्हणून माझ्या डोक्यात गेला. संकेत दादा म्हणतात पुण्यावरून. संकेत दादा स्वागत आहे. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, पण लाईव्ह माझं जम्मूवरून चालू आहे. समर्थ दादा म्हणतोय, दीदी या चॅनलवरती 88 सबस्क्राईब झाले. वा वा वा, खूप छान. आता म्हणजे तू लाईव्ह घेऊ शकतोस ना आता? अमोल दादा म्हणते, बाय ताई, येतो आम्ही. ओके अमोल दादा, काळजी घ्या आणि पुन्हा नक्की या. नवीन भाई बोल रहा है, क्या बोल रहा है? समर्थ म्हणतोय, 40 गांव नासिक से लगभग 200 किलोमीटर की दूरी में है. ओके, नाशिक से. सागर दादा म्हणतोय, जेवण झालं का? नाही रे, जेवण नाही झालं, उशिरा आमचं, 3 वाजता, 3:30. तुकाराम दादा म्हणतात, आपलं गाव, माझं गाव आहे सिंधुदुर्ग. मी सिंधुदुर्गातली आहे. तुमचं
संजय दास म्हणते हैं प्लीज़ सपोर्ट कीजिए। ओके करेंगे, चैनल को ज्वाइन होना और फिर कमेंट करके मुझे छोड़ देना, फिर मैं सपोर्ट करूँगी आपको। समर्थ म्हणते हैं मी लाईव्ह नाही घेणार का रे, का नाही घेत? युवराज शिंदे म्हणतायत गुड आफ्टरनून ताई, गुड आफ्टरनून युवराज दादा, स्वागत आहे तुमचं, स्वागत आहे. कुठून बोलताय युवराज दादा? खूप खूप स्वागत आहे. चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा, तेव्हा तुम्हाला माझे नोटिफिकेशन येतील. मी कोकणातली आहे आणि कोकणातले छान टुरिस्ट प्लेस कोकणातले कल्चरल व्हिडिओज आहेत, सांस्कृतिक व्हिडिओ, तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे म्हणजे सध्या जम्मूचे टुरिस्ट प्लेस देखील माझ्या चॅनलला आहेत. जॉईन व्हा. समर्थ म्हणते अगं दीदी कोण नाही येत माझ्या लाईफमध्ये, घेऊन काय फायदा? कधी घेतलेलंस? मम्मी तर कधी मला नोटिफिकेशन पण आली नाही तू लाईव्ह घेण्याची. युवराज दादा म्हणतायत पालम तालुका जिल्हा परभणी. वा वा वा, परभणीवरून बोलताय का दादा? खूप खूप स्वागत आहे, खूप खूप स्वागत आहे दादा. बोला अजून काय म्हणताय, बाकी कसं चाललंय तिकडे, वातावरण वगैरे कसं आहे? युवराज दादा म्हणताय धन्यवाद ताई, धन्यवाद युवराज दादा, स्वागत आहे तुमचं खरंच खूप. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, प्लीज डबल टॅप करा. ज्यांनी ज्यांनी डबल टॅप नाही केले त्यांनी प्लीज डबल टॅप करा. नवीन बोलतोय बहिणी, मी 2 वर्षापूर्वी राजस्थानमधील निमराना येथे बँकिंगचा कोर्स केला होता. तिथे महाराष्ट्रातील मुलीही होत्या. त्या खरोखर खूप आदराने बोलतात आणि स्वतःच्या कामात लक्ष देतात. सही आहे, सही आहे. आणि प्रत्येक जी महाराष्ट्रीयन मुलगी असते तिला फक्त एवढंच पाहिजे असतं की समोरचा माणूस रिस्पेक्टने बोलेल आणि मग त्याहीच सर्वांच्या रिस्पेक्टने बोलतात. म्हणजे ह्या शब्दाशिवाय कोणती मुलगी हाक नाही मारत. नवीन बोलतोय म्हणूनच मला महाराष्ट्रातील मुलीशीच लग्न करायचं आहे. ओके ओके, मग नक्की हा शोधेन तुझ्यासाठी. समर्थ बोलतोय अगं दीदी मी एकदाच घेतलं होतं लाईव्ह, वंदे भारत दाखवत होतो मी. मग घ्यायचं ना, असंच दाखवत जायचं. आर्यन यादव म्हणतायत हाय, नमस्कार आर्यन दादा. आर्यन भाई नमस्ते, कहाँ से हो आप? युवराज दादा म्हणतात तुरीचं पीक धोक्यात आहे ताई, पावसाची शक्यता आहे, मी शेतकरी आहे ताई. बापरे, खरंच पाऊस पाऊस ना जिथं पाहिजे तिथं पडत नाही आणि जिथं नको तिथं पडतोय. आणि याला जबाबदार पण आपणच आहोत दादा, कारण म्हणजे झाडं वगैरे राहिलीच नाही आहेत, त्यामुळे हे सगळं असं चाललंय. आणि शेतकरी एवढा आपला कष्ट करतो, एवढी वर्षाची मेहनत असते आणि त्या एका वर्षाच्या मेहनतीवर सगळं त्याचं कुटुंब, त्याचं वर्ष जाणार असतं त्या ह्याच्यामध्ये. जे कर्ज घेतलेलं असतं ते फेडायला वगैरे, आणि त्यातून थोडेसे वाचतात, त्यातून त्याला पूर्ण घर चालवायचं असतं. पण आपला शेतकरी खरंच या जे वातावरण झालं आहे त्याच्यामुळे खूप दुःखी आहे, टेन्शनमध्ये आहे. आणि आपण सर्वांनी प्रार्थना करू की बाबा देवा तूच शेतकऱ्यांच्या या मेहनतीवर लक्ष दे. त्रिमुख दादा म्हणते कुणीही ताईंना वाईट कमेंट करू नका, कारण नंतर सोबत चांगले कर्म येतो. बरोबर दादा, बरोबर आहे. त्रिमुख दादा खरंच खूप माझं पण कर्मावरच भरोसा आहे. जर माझं कर्म चांगलं असेल ना तर माझ्यासोबत कधीही चांगलंच होईल, वाईट होणार नाही. जर माझं कर्म बरं नसेल तर माझ्यासोबत वाईट होईल. याच भावनेने मी कधी कोणाला दुखवत नाही. पण म्हणजे प्रत्येक वेळी न दुखवणं हा हे नाही आहे. जर जिथे चांगले कमेंट नसतील किंवा कधीतरी हे असं तर मी बोलणार, आम्ही गप्प नाही बसणार. कारण एक हा प्रकारचा एक अन्यायच आहे, जो जेव्हा ही लोक बॅड कमेंट करतात, एखाद्यावर टीका करतात, त्यावेळी प्रत्येक वेळी गप्प बसणं हा पर्याय नसतो. तर त्या त्या ह्याच्यावर वाचा फोडणं हेही तेवढंच गरजेचं असतं. आर्यन दादा म्हणतोय आर्यन भाई जिजोराबाद से बात कर रहे हो, तो धन्यवाद, आपका स्वागत है, प्लीज चैनल को ज्वाइन करना. वंदे भारत दाखवत होतास ना, सांगितलंस तू.
परत बघते कुठला मेसेज. हे पण लग्न करील पण युपीच्या पोरीशी करील. कर बाबा, तू युपीच्याच पोरीशी कर. युवराज दादा म्हणते निसर्ग साथ देत नाही ताई, जगावं का मरावं हेच समजत नाही. सोयाबीन कापूस गेलं, आता तूर पण जाते असं वाटते ताई. युवराज दादा, खरंच तुम्ही टेन्शन नका घेऊ, कारण शेतकरी असा माणूस आहे जो शून्यातून वरती येतो, शून्यातून वरती येतो. आणि निसर्ग खरंच काय माहिती आहे, हे म्हणजे आपण शेतकरी माणूस कधीच झाडं तोडत नाही, पण आता काय म्हणणार, ह्या गोष्टीला जबाबदार कोण आहे तुम्हाला पण माहिती आहे आणि मला पण माहिती आहे. त्यामुळे आपल्याला बोलायची गरज नाही आहे. पण या गोष्टीचा त्यांना नाही फरक पडत, पण एका शेतकऱ्याला खरंच पडतोय. कारण आता बघितलात, आमच्या कोकणात एक हत्ती आलेला, ओमकार हत्ती. का आला तो? कारण जंगलात नष्ट होत चालली आहेत म्हणून तर तो आला ना. त्याला जंगलच नाही आहे. आई वडिलांशी कुठून दूर गेला जंगलातून. कारण ही आणि आता रस्त्यावरचे जे जंगलातले प्राणी आहेत ते रस्त्यावर दिसत आहेत फिरताना. का? त्यांना जंगलच ठेवली नाही आहेत ना आपण फिरायला. त्यांचं जंगल हेच घर आहे ना. त्यामुळे दादा, तर खरंच तुम्ही युवराज दादा वाईट विचार नका करू. प्रत्येक शेतकऱ्यांना मी सांगू इच्छिते की असा विचार नका करू. म्हणजे खूप सारे शेतकरी आहेत जे टोकाचं पाऊल उचलतात, तर त्यांनी तुम्ही नका एवढं घाबरू. काही नाही काही उपाय, कारण शेतकरी हा कधी गप्प बसणारा माणूस नाही आहे. काही ना काही उगवत राहतो आणि त्यातून आपला संसार चालवतो. दादा, तुम्हीही खूप मेहनतीने करताय आणि प्रत्येक शेतकरी खूप मेहनतीने करतो आणि तुम्ही खरंच स्वतःवर विश्वास ठेवा आणि देवावर विश्वास ठेवा दादा. आणि खरंच खूप असं काही वाईट विचार घेऊ नकात मनामध्ये. त्रिमुख दादा मध्ये युवराज भाऊ, मी वसमतहून. त्रिमुख दादा म्हणतायत युवराज दादांना की मी वसमतहून आहे. पूजा दीदी नमस्ते, कैसे हो? लाइक डन, थैंक यू. अरकाम शेख, क्या हुआ आपको? मुझे कुछ नहीं हुआ है भाई, मुझे कुछ नहीं हुआ. आप कहाँ से हो? युवराज दादा, वसमतचं वातावरण कसं आहे त्रिंबक भाऊ? त्रिंबक भाऊ, कसं आहे वातावरण हो, सांगा आम्हाला जरा. अक्रम शेख म्हणतात वेअर आर यू फ्रॉम? आय एम फ्रॉम महाराष्ट्र. त्रिमुख दादा म्हणते थोडं ढगाळ वातावरण आहे. समर्थ म्हणते दीदी बॅड कमेंट जे करते की नाही, मी त्यांना शिव्या नाही देऊ शकणार. आर्यन भाई बोल रहे आप बहुत अच्छी हो. थैंक यू आर्यन भाई, थैंक यू सो मच. मैं भी वही बोल रही हूँ कि जो अच्छे अच्छे कमेंट करते हैं ना वही मेरे लाइव पे आओ. बैड कमेंट करने के लिए मेरे लाइव पे मत आओ. इसलिए मतलब मेरे लाइव पे अच्छे ही इंसान मिलेंगे. जो बैड कमेंट करते हैं उनका तो मैं उनको निकाल ही देती हूँ. युवराज दादा म्हणते ताई, ज्या वर्षी धान्य पिकते त्याच वर्षी भाव मिळत नाही आणि भाव आला की धान्य पिकत नाही. तर काय करावं? आणि मग खरंच दादा, मी पण जेव्हा ना दुकानात भाजीपाला वगैरे घ्यायला जाते ना, मी कधीच त्या याचा ना म्हणजे जी असेल ती किंमत देऊन येते, नाही करत. पण काय होतं दादा, तुम्ही ना, मला असं वाटतं की स्वतःचा माल स्वतःच विकावा, असं वाटतंय मला, की स्वतःचा माल आपण स्वतःच विकला तर. असं नाही करू शकत का दादा तुम्ही? म्हणजे ह्याला घालण्यापेक्षा आपण जर स्वतःचा माल जर स्वतःच विकला तर तुम्हाला त्याचा फायदा भेटू शकतो ना दादा. त्रिमुख म्हणतात शेतकरी हा राजा माणूस आहे. म्हणजे तुम्ही जे पिकवता ना त्याचा स्वतःचा बिझनेस तुम्ही स्टार्ट का नाही करत? त्रिमुख दादा म्हणतात शेतकरी हा राजा माणूस आहे. हो दादा, खरंच शेतकरी हा राजा माणूस आहे आणि या राजा माणूसने राजासारखंच राहावं, अजिबात खचून जाऊ नये. राकेश दादा म्हणते दीपिका, नमस्कार दीपिका ताई, स्वागत आहे. पूजा दीदी बोलिए दीदी सॉरी, फिर रात को काम आ गया तो मैं चली गई थी, मैंने मैसेज तो किए थे. ओके ओके पूजा दीदी, कोई बात नहीं यार, काम तो सबको होता है तो वो करना ही पड़ेगा ना हमें. कोई बात नहीं पूजा दीदी, आप आए वही बात है सही. आणि दादा खरंच तुम्ही टेन्शन नका घेऊ, मला पण टेन्शन येतं मग असं. एकदा मेसेज वाच दीदी. कुठला वाचू बाबा?
नाहीतर तुला माहिती मी किती खतरनाक खतरनाक शिव्या देतो, पण लाईफमध्ये शिव्या नाही देऊ शकणार. अरे दीदी, महाराष्ट्र की लड़की अच्छी नहीं, यूपी बिहार की लड़कियां भूताची है. मतलब हे मेसेजच नाही आले मला. आता मी चॅनल ॲक्टिव्हिटीमध्ये जाऊन पाहिले. युवराज दादा म्हणतात, ताई शेतकरी एक होत नाही ना. मी जर 10 रुपयाने विकलं तर माझा दुसरा शेतकरी 8 रुपयाने विकतो. मग स्वतः विक्री कशी करावी? येस, म्हणून असं म्हणते की सर्वांनी आपली शेतकऱ्यांची संघटना तयार करावी आणि शेतकऱ्यांनी एकत्र येऊन एक भाव करावा आणि आपला माल विकावा. हे शक्य नाही आहे का दादा? म्हणजे सर्व शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांच्या ज्या संघटना असतात की नाही, सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन आपला भाव ठरवावा प्रत्येक गोष्टीचा आणि मग हे करावं. आज आप बहुत जल्दी आए. हाँ, बहुत जल्दी आ गई. समर्थ म्हणते, पूजा दीदीच्या वरचा मेसेज. अरे राहू दे रे समर्थ, थांब 1 मिनिट, मी दुसऱ्या आय डी मध्ये येतो. ओके ओके, प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. आता फक्त 10 मिनटं आहे. अगर भैया जिसने गलत मैसेज भेजा फिर उसको पता है शेर से. ओके, इतना शेर है भाई तू. नवनाथ बोल रहे हैं, मेरा आप मैसेज नहीं देख रहे हो. अरे मैसेज आता ही नहीं मुझे, चैनल एक्टिविटी में जाने के लिए बोलता है. बिहारवरून येणाऱ्या सर्व गाड्या मुंबईत थांबवल्या पाहिजेत. लोक खूप गोंधळ निर्माण करतात आणि जिथे जेवतात त्याच ठिकाणाचा आदर करत नाही. बिहारवरून येणाऱ्या सर्व गाड्या मुंबईत थांबवल्या पाहिजेत. लोक खूप गोंधळ निर्माण करतात. जिथं जेवतात त्या ठिकाणाचा आदर करत नाही. मतलब मुझे नाही पता नाही, म्हणजे मला कळलं नाही नक्की काय बोलायचं आहे ते. नवनाथ, समूह क्या बोल रहा है दी मुझे, क्या बोल रहा है? नहीं, वो मैसेज का बोल रहा था कि इनके मैसेज का ऊपर मेरा एक मैसेज है वो पढ़ो, लेकिन दिख ही नहीं रहा है. और बोलना जो गलत कमेंट भेजा उधर सामने शेर बैठा. अरे एकदम मराठीत बोलणार ते, एकदम हिंदीमध्ये बोलणार आहे काय, मराठीमध्ये तरी बोल. आर्यन बोलते आपसे ये देखो. युवराज दादा म्हणतोय, ताई मला बहीण नाही, तुम्ही माझ्यासोबत बहिणीसारखं बोलता त्याबद्दल मनापासून धन्यवाद. युवराज दादा खूप खूप धन्यवाद. तुम्ही खरंच माझ्या लाईव्हला या. तुम्हाला कधीही काही बोलावं असं वाटलं ना तर बोला, मन मोकळं करा. कारण काय होते माहिती आहे, एखाद्या ओळखीच्या माणसाशी बोलण्यापेक्षा ना एखाद्या अनोळखी माणसाशी बोललेलं खरंच खूप छान असतं. कारण तो माणूस तुम्हाला कधी जज करत नाही, तुम्हाला समजून घेतो. आणि जी आपलीच माणसं असतात ती काय करतात, आपलं ऐकतात आणि पुढे जाऊन दुसऱ्याला सांगतात. हे पण तेवढीच परिस्थिती आहे. म्हणून कधीही या तुम्ही माझ्या लाईव्हला. कुशल भाटकर म्हणते, आज रितेश भाऊ अनुश्री आणि रुचिताला ओरडणार. ओरडणारच आहेत ते, काय करणार बाबा. नवीन बोलतोय, दीदी ये लोग जहाँ रहते हैं वहाँ की इज्जत नहीं करते हैं और गंदगी में रहते हैं. हाँ सही बात की. मतलब ये भी टॉपिक है कि हम मुझे किसी ने बोलते हैं कि महाराष्ट्र के लोग ऐसे करते हैं, यूपी वालों को ऐसे करते हैं. लेकिन आप जहाँ रहते हो वहाँ की इज्जत करो ना, फिर कोई को कुछ नहीं बोलेगा. लेकिन यही मुझे कि बहुत लोगों ने बोला कि यार आपके महाराष्ट्र के लोग बहुत ही ये करते हैं, मराठी बोलो मराठी बोलो. मोहन गोडके म्हणते, कुठून आहात ताई तुम्ही? मी कोकणातून आहे मोहन दादा, स्वागत आहे तुमचं. तुम्ही कुठून आहात? अरुण सावे म्हणतात, अरुण वसावे हाय म्हणतात. हाय अरुण दादा, नमस्कार. आर्यन दादा म्हणतात,
दोस्ती करोगी नहीं करूंगी ऐसे मतलब ऐसे लोगों से तो. प्रकाश दादा म्हणतात वहिनी साहेब नमस्कार जी. जीवन गौरी झालं जेवण गौरी झालं का जी. बाळासाहेब फोटो गॅलरी. नमस्कार प्रकाश दादा, स्वागत आहे तुमचं. जेवण नाही झालं अजून, तुम्ही जेवलात का? सौरभ मोरे नमस्कार ताई, ओळखली की नाही? हो सौरभ दादा, तुला कसं नाही ओळखणार, तुला कसं नाही ओळखणार दादा. आम्ही कोकणची माणसं साधी बोळी की. नवीन भाई बोल रहे बघ ताई, हा शुद्ध बिहारी तुला लग्नासाठी विचारत आहे. तो एक स्वस्त माणूस आहे. तेच ना अरे तेच तर, हा बिहारी लोक अशीच असतात. बिहारी काय मराठी पण लोक अशीच असतात. पण काय मी आता बोलू, मलाच काही कळत नाही. इसको ब्लॉक करो. तुम्हें कौन सा गाँव वाली रहतानी कोरिया जिला कर रहा था. बाबू साहेब क्या करते. बाबा साहेब भाई का नहीं. क्या बोल रहे हो प्रकाश भाई, कुछ समझ में नहीं आ रहा है. दीदी को ब्लॉक करो. नाही परत तो मेसेजच करणार नाही मला. त्रिमुख दादा म्हणते ताई तिकडे गव्हर्नमेंट क्वार्टर आहे की किरायाच्या रूम मध्ये. नाही, क्वार्टर्स भेटतात आम्हाला इथं. सौरभ दादा म्हणते बरोबर आहे. थँक्यू सौरभ दादा. सौरभ दादा म्हणते कोकणच्या जावयाची ओळख ठेवल्या भारी वाटतं बघा ऐकून, धन्यवाद. मग दादा कोकणातले जावाय तुम्ही. त्रिमुख दादा म्हणते ताई वाईट माणसांना काहीच बोलू नका, त्यांची सवय जात नाही. नाहीच जाणार, मेल्याशिवाय सवय जात नाही. म्हणतो मेल्याची खोड नाही काय, जित्याची खोड मेल्याशिवाय जाणार नाही, आमच्या कोकणात म्हणतात. नवीन बाई बोले बहिणी कृपया लोकल ट्रेनवर एक ब्लॉग बनवा. मी जास्त प्रवास करत नाही म्हणूनच मला ट्रेन ब्लॉग पाहणं आवडते. मी पण नाही रे नवीन दादा, मी पण ना ट्रेनने कुठे प्रवास करतो, जेव्हा आम्ही गावावरून येतो ना तेव्हा करतो तेवढंच, नाहीतर आम्ही पण नाही करत ट्रेनने प्रवास. आम्ही 5-6 महिन्यांनी वगैरे ट्रेनचा प्रवास असतो आमचा. जे लोकल ट्रेन म्हणजे मी मुंबईला राहत नाही ना, मी इकडे जम्मूला आहे आणि इकडे जम्मूला कुठे लोकल आहेत. पूजा दी इसमें तो मैं कुछ नहीं समझ रही इसलिए. ओके पूजा दीदी, अब मैं क्या बोलूं. त्रिमुख दादा म्हणतात तेच ना ताई, काय बोलणार, अशा लोकांची खोड मेल्याशिवाय जात नाही. मंडळी जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. कोकणची माणसं साधी बोल. जयेश भाई बोल रे, हसतायत. जयेश दादा नमस्कार. काय म्हणताय जयेश दादा. आज मी आरशात नाही बघितलं दादा, टिकली लावताना बघितलेलं आरशात. त्रिमुख दादा म्हणता आई बिल्डिंगच्या बाहेर आत वाहत म्हणजे काय. बिल्डिंगच्या बाहेर काय. नवीन भाई बोला मी फसवणूक करणारा आहे, मी सर्वांना फसवतो. म्हणजे काय काय का फसवतो तू. जयेश दाबाई मध्ये एकदम नवीन निवांत आहे. वा वा, निवांत आहात का, खूप खूप छान. स्वागत आहे सर्वांचं. आता मी लाईव्ह संपवणार आहे. आता माझं फेसबुकला लाईव्ह असणार आहे, तिकडे भेटा मला सर्वांनी. प्रीतिया कुंभार या नावाने लाईव्हला भेटा. फूलों का तारों का सबका कहना है, 1000 में आपकी बहना है. हो सगळीकडे फर्स्ट तुम्ही.
नवीन भाई बोल रहे 100%. बाय बाय, सर्वांनी काळजी घ्या. बाय बाय, काळजी घ्या. आणि मला फेसबुकला फॉलो करा, प्रीतिया कुंभार या नावाने. सगळीकडे फिरा तुम्ही, यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम. येस दादा, पुढे जायचं आहे ना, मग फिरावंच लागणार. काय करणार, फिरावंच लागणार ना. काहीतरी मेहनत करायची असेल तर, काहीतरी इन्क्रीज करायचं असेल तर करावंच लागणार मेहनत. बाय बाय, टेक केअर. बाय नवीन भाई, बाय बाय. त्रिमुख दादा नमस्कार, बाय बाय, काळजी घ्या. आणि उद्या नक्की या माझ्या लाईव्हला. पूजा दीदी बाय बाय. सौरभ दादा बाय बाय. युवराज दादा काळजी घ्या आणि टेन्शन घेऊ नका. बाय बाय, काळजी घ्या सगळ्यांनी. टेक केअर.